पहिला कस्टमर कॅशियर भाई मानव आहे मानव. भावांनी तिन्ही टाकचे पोहे खाल्ले, पोहे कांदा पोहे पार्सल पण घेतले. ग्रीन चटणी पोहे. Thank you, आणि बाई. हा आता इंदुरी पोहा. भूक लागले ना. मित्रांनो शुभ सकाळ. तर सकाळ आपली झालेली आहे, लेटच झाली, 6:45 वाजले. तर मग जायचं होतं 6:30ला. इकडे सगळं आपलं मटेरियल रेडी आहे. तर आता जाऊया डायरेक्ट शॉपमध्ये भेटूया, जो आपला फायनली चालू होतोय नाश्त्याचा सेंटर. चरणची इथे अजून नाव काय सुचवलं नाही, तर तुम्हाला काय सुचलं तर सांगा आणि नाव सुचूच. आणि आता निघतो फटाफट आणि आपल्या गाडीवरनं जातो चरणच्या शॉपमध्येच आहे. चरणचे शॉप तुम्हाला माहिती नसेल तर आपला ब्लॉग पण आहे ओपनिंगचा, तिथेच आहे. तर आता सगळी तयारी झाली, आता आम्ही निघतो आणि तिकडे भेटतो, कारण की ऑलमोस्ट लेट झाली. पुढं मंदिरात पण जायचं आहे मला. काय बोलतो आहे, चलो बाय. मस्त. बाय. डायरेक्ट तिकडे. तर मित्रांनो आपलं दुकान ओपन झालेलं आहे आणि पहिल्यांदा एवढं सकाळ सकाळ ओपन करतोय 7 वाजता. तर आता लावूया आणि मग भेटूया. लय स्टार्टच झालेलं आहे बाई. तिसरा कस्टमर आहे, चांगलं वाटतंय प्रतिसाद बघून. तर झाले ओपन झाले, जरा काही झाले, लेट झाले पण झाले. काय चरम बाय, स्पून दे बाय. डे 1 चरण भया स्ट्रगल. मजा येते ना. मजा येते. सकाळी सकाळी पहिला आपला ग्रीन चटणी पोहा गेलाय, झाकण लावा. त्यानंतर इंदुरी पोहा गेलाय आणि आता भाऊ मस्त पोहे पण गेले, कांदे पोहे पण गेले. तर चला तिसरे कस्टमर झाले, चांगलं वाटतंय. तर बघू आता अजून काय कसं काय ते घेत राहू आपण. मी घेत राहीन, थोडं चरणला सवय आहे ना, मला सवय नाही आहे. त्यामुळे हे चरणचं दुकानच आहे आपलं ओपन केलेलं. तर आपण इथं सेटअप लावलाय आणि इकडे बोर्ड लावलाय. आमचे परम मित्र मानव शेठ इंदुरी पोहा खायला आले भाई. इंदुरी पोहा विजिट करायला आले, लॉंग साईडने पण भावासाठी आलाय तो. एसी आतमध्ये आहे, एसी आतमध्ये. आणि भाई इंदुरी पोहा चरण मेकिंग. काय होतं चरण? डाळी भावा डाळी आहे रे. हा. भाई वाटायला पाहिजे ना, असं घाटकोपर मध्ये भेटत नाही. पैशाचीच प्रॉब्लेम नाही काय. मानव भावाला पहिला सत्कार करते. चाय पण आहे बाई दुधाची, सगळं खाऊन जाणार आहे. हा खा. ग्रीन हा भाई, चटणी पोहा पण तुला एक साईडला देतो. हा तू कसे आहेत ते सांग आता. कसे ते सांग. तुला भाऊ थोडा कैसा व्हीआयपी आहे, त्याने बॅग ठेवली व्हीआयपी बोलला, त्याच्या आईला बॅगला हे दिलंय. बस बस भाई, बस बस. तुला बरोबर आम्ही फॅन पण चालू आहे भाऊ. थोडा कसं वाटतं ते आम्हाला सांगा. पहिला कस्टमर कॅशियर भाई. मानव आहे मानव. भावांनी तिन्ही टाकचे पोहे खाल्ले, पोहे कांदा पोहे पार्सल पण घेतले. ग्रीन चटणी पोहे. Thank you, बाई. आणि हा आता इंदुरी पोहा. भूक लागले ना. भावाच्या असे सपोर्ट करांना मित्रांनो. तर थांबा आता काय बोलतो मानव, बाकी काय ना, चांगलं होतं. सगळ्यांनी या खावा. असं वाटतं रस्त्यात बंद व्हा, तुमची लाईन लागत. थँक्यू. आगे बाहेरून घे. आगे चरण. हा चल. ठेव त्या साईडलाच ठेव. तर पूजा झालेली आहे, मामाने नारळ फोडलेला आहे मस्त. आणि कस्टमर पण येत आहेत. ताई साहेब आले. ताई साहेब, ताईची एंट्री झाली. आता ताई कुठला बोल. इंदोरी पोहा, ताईचा आमच्या ब्लॉग चालू झालाय, मिनी ब्लॉग. तर बाय दोघे मालक. फेमस युट्यूबर
पोहा कांदे पोहा green चटणी पोहा दोन्ही पण. तर मित्रांनो काही नाही तुम्हाला देतो पार्सल. ताईने आपल्या पैसे घेणार ना बाई, पैसे घेणार. अच्छा पैसे. हा बस काय भाई. अरे ओरिजिनल चाय मस्त चाय भाई. सकाळपासून घे ना 5 to 6 लेट आलं इंदोरी पोहे आणि आपला ग्रीन चटणी पोहा हा. दोन्ही पोहे ताईने पार्सल घेतलेले आहेत. चांगले ऍडव्हर्टाईज होत्या. ऑफिसला जा बावरलेत सर. नवीन आहे. ताईचे पण मेनू आम्हाला ठेवायचे तिथं. काय बोलले बाई, पण चरणला सवय आहे, बघितलं मी हँडल मस्त करतोय. हा, म्हणून त्याला बोलू मी जरा इकडे राहतो, सवय होतोपर्यंत मी पार्सल बिर्सल तर करेल. माणसं पटकन आहे. भावाला आमच्या पोहा. बस ना तू, भाव आपल्या भावाला काय काय नाही बस बस, काय इश्यू नाही. तेच सांगा मला, ठीक आहे. कसं आहे कसं आहे कुरकुरीत बस दिल्लीची स्टाईल मारते, कुरकुरीत आहे बोलतो. डाळिंब का काय बोलतो, युनिक. चरम भाऊ, इंदोरी पोहा चरम भाऊ, तीन व्हरायटी. मस्त आहे. बोललो भाई युनिक इथं पोहे भेटत नाही असे इंदोरी पोहा. काय होतं टाइम टाकली मस्त शेव टाकला टाइम चेंज होणार, आयटम चेंज होणार. हे हँडरायटिंग कोणाची आहे ती? हे भाई होता आणि हा पण आपला 100चा शगुन कसा दररोज येत रा भावा. थँक्यू सपोर्ट. ऐसा सपोर्ट चाहिए भाई. हा, आता मला पण निघायचंय. हा. चरण भाऊ थोडा हँडल करेल, आता पुढचा हँडओव्हर निघतोय. थोडा हँडल करून. आज उपवास आहे ना, तर थकवा आहे मला थोडा. हा. तर मित्रांनो, आज आपल्या ब्लॉगची एंडिंग इथे बसून होणार आहे. तर आजचा पहिला दिवस होता, डे 1. आपला नाश्ता सेंटर चालू केलेलं आहे चरण आणि मी मिळून. तर चरणने जिथे शॉप घेतले आपण जागृती नगर मेट्रो स्टेशनच्या इथे, तिथेच चालू केलेलं बोललो तिथेच करूया, कारण की पॉईंट पण चांगला आहे आणि जागा पण चांगली आहे तिथे, म्हणजे माणसांची रहदारी वगैरे चालू असेल. तर सकाळी आम्ही 5:30ला मी उठलो आहे, त्यामुळे जरा चेहरा बघितला असेल. 5:30ला मग तयारी, मग इथून गेलो आम्ही 6:45ला मंदिरात दर्शन घेतलं, फटाफट झालं कारण की थोडा उशीर झाला मला. तर 7 वाजता जाऊन आम्ही चालू केलं. पण आज जो प्रतिसाद भेटला आहे पब्लिकचा, पहिल्या दिवशी छान भेटलेला आहे. तर पण डेली वेगवेगळं ठेवून वगैरे ते बघू आता कसं करायचं ते. उद्या काय असेल ते मी दाखवेन नक्कीच, आणि प्रतिसाद असाच येऊ दे. आपण यामध्ये चांगल्या प्रकारे करू, हळूहळू करू, कारण की एकसाथ करणं मुश्किल आहे, पण थोडं थोडं करू. कारण की चरण हा शॉपमध्येच बसतो, तर मला जॉबला जावं लागतं. तर जॉब तर सोडू शकत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. तर इथून जाणार सकाळी त्यासोबत, थोडं बसणार, 9 वाजेपर्यंत थांबणार, येणार मी, रेडी होणार आणि परत मी लगेच शॉपवर जाणार. थोडं शूट करायला थोडं होत नाही आहे, तर तू ॲडजस्ट करा. पूर्ण शूट करायचा मी प्रयत्न करीन. कशी धावपळ होते, कसं काय होतं, कसं डेली आमचं रुटीन आहे ते पण दाखवेन मी. थोडं नवीन आहे त्यामुळे जरासं पटापट जमत नाही. तर आणि चरणला सवय आहे त्याच्यामुळे एक चांगलं आहे, मला अशी सवय नाही आहे, तर मी थोडं आहे पण पार्सलला वगैरे त्याला मदत करतो. तर बघू, चरणचं फुल जोशमध्ये छान आहे. असं सपोर्ट करा, आपण करत राहू प्रयत्नाने, सगळ्यांनी, फॅमिलीनी आणि मित्रांनी पण चांगला सपोर्ट केलेला आहे. ते पण खुश आहेत, त्यांना पण चांगलं वाटतंय, काहीतरी होतंय, आपले मित्रच आहेत. तर बघू, केलेलं आहे स्टार्ट चरण आणि आम्ही, आणि हे सगळे आपले सोबतील आहेतच म्हणून शक्य आहे, आणि तुम्ही पण आहात. तर ब्लॉग पण येत राहतील, ब्लॉगला बंदी नाही होणार, कारण की फक्त जरा FBला लेट होते. तर येऊन ऑफिसवरून आलं संध्याकाळी, उद्याची तयारी आणि परत थोडं एडिटिंग, त्याच्यामुळे जरा राहून जाते. पण ते पण आपण सरळ, म्हणजे सगळी गाडी रुळावर कशी करायची ते प्रयत्न करतो. तुमच्याशी बोलायचं तर म्हणून मी शांतपणे संध्याकाळी ब्लॉग बोलेन,
आणि मला झोप पण आले. ऑफिसमध्ये जाम झोप होते कारण की आज उपवास पण होता, थकवा होताच. सकाळी एवढी धावपळ, परत येऊन परत झालं. निघून मी परत तिथे थांबलो, मग गेलो. आणि त्याला सारखे फोन केलेच, पण त्याला पण नवीन आहे. असं नाही की त्याला एक्सपिरियन्स आहे, पण त्या गोष्टीचं नवीन आहे की ते कंटिन्यू गिऱ्हाईक कधी काही विचारायला येऊ शकतो तिथे. तर त्याच्यामुळे बघूया आपण कसं काय. पण बघू, जेवढं जमेल तेवढं आपण करू आणि अजून चांगल्या प्रकारे करायचा प्रयत्न करू. पण तुमचा सपोर्ट हवा आहे, असाच सपोर्ट करा. आणि काय, आजचा डे 1चा आपलं नाश्ता सेंटरचं नाव पण सुचवायचं आहे. तर कसा वाटला आजचा डे 1? चांगला प्रतिसाद आहे तर असाच राहू दे. आणि भेटू आता आपल्या डेली व्लॉगमध्येच आणि डे 2मध्ये. तर आता हा व्लॉग पण एडिट करून मला टाकायचा आहे, तो सकाळी तुम्हाला भेटतो बघायला. थोडं कमी झालं आहे मला वाटतं शूट, पण छान झालेलं आहे, तुम्हाला आवडेल. तर बघू आपण. तर उद्याचा मेनू पण बघू आणि थोडी बघू तिथून निघताना जाताना वगैरे कसं काय ते बघूया, आपण करूया शूट. तर चला आजचा व्लॉग करूया एंड. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आणि कसं वाटलं नाश्ता सेंटर जे चालू केलं आहे ते. तुमचा प्रतिसाद कळवा कमेंटमध्ये. जे इथे नाही येऊ शकत त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्या डेली ब्लॉगमध्ये आणि आपल्या डे 2मध्ये पण होऊनच जाईल. तर शुभरात्री, काळजी घ्या.